हेलो स्टूडेंट, वेलकम टू आवर न्यू सेशन। तर आपला चैप्टर नंबर थर्ड या ठिकाणी चालू आहे। ओके, तर प्रीवियस सेशन मध्ये आपण मोनोहायब्रिड रेशो एंड डाय हायब्रिड रेशो याच्याबद्दल इन्फॉर्मेशन पाहिले किंवा ते रेशोज इन डिटेल्स मध्ये पाहिलेले। ओके, तर आता त्यापुढे जाऊन आज आपण न्यू पॉइंट चालू करतोय, दैट इज मेंडेल्स लॉज ऑफ इनहेरिटन्स। ही जी इनहेरिटन्स टर्म आहे, त्या इनहेरिटन्स टर्म्समध्ये मेंडेलने जो स्टडी केला तो स्टडी मेंडेलने काही इन रूल्सच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलेला आहे। ओके, तर त्यातले आपल्याला टोटल तीन लॉज या ठिकाणी पाहिजे आहेत। तर फर्स्ट लॉ आपण या ठिकाणी स्टार्ट करू। तर पाहू फर्स्ट लॉ, पहा फर्स्ट लॉचं स्टेटमेंट या ठिकाणी दिलेलं आहे। फर्स्ट ऑफ ऑल, वेन टू होमोझायगस इंडिव्हिज्युअल, दोन होमोझायगस इंडिव्हिज्युअल, वेन वन ऑर मोर सेट ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर्स आर क्रॉस, जे होमोलॉगस क्रोमोझोम्स आहेत, ओके, ते ज्यावेळेस एक किंवा एकापेक्षा जास्त कॅरेक्टर्स, दॅट इज कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर्समध्ये क्रॉस करणारे आपण, कॉन्ट्रास्टिंग मीन्स डिफरंट कॅरेक्टर्समध्ये ज्यावेळेस आपण त्यांच्यामध्ये क्रॉस करू तर काय होतं आहे, द अलिल्स दॅट इज कॅरेक्टर्स दॅट अपियर्स इन एफ वन आर डॉमिनंट। मीन्स काय, तर ज्यावेळेस होमोझायगस कॅरेक्टरचे दोन डिफरंट गॅमेट्स आपण घेऊ आणि ज्यावेळेस त्यांच्यामध्ये क्रॉसिंग घडून आणू, त्यांच्यापासून जो अलील मिस कॅरेक्टर्स आपल्याला या ठिकाणी सापडतील इन एफ वन जनरेशनमध्ये, त्याला म्हणणार आहेत डॉमिनंट, अँड दोज विच आर नॉट अपियर इन एफ वन आर कॉल्ड रिसेसिव्ह। डॉमिनंटमध्ये काय होतं आहे त्याचं एक्झाम्पल मोनोहायब्रिड क्रॉस रेशो आपण घेऊ शकतो आहे। मोनोहायब्रिड क्रॉस रेशो आपण ऑलरेडी पाहिलेला आहे। इन शॉर्टमध्ये आपण एकदा परत पाहू, या ठिकाणी फिनोटाईप आपण काय काय घेतलेले होते, तर दॅट इज टॉल मेल अँड डॉर्फ फिमेल प्लांट। ओके, आता जीनोटाईप होते ते काय होते, तर टॉलचा कॅपिटल टी क्रॉस विथ स्मॉल टी। ओके, नेक्स्ट याचे गॅमेट्स, गॅमेट्स जे पेअरिंगमध्ये ते आपण सिंगली घेणार आहे क्रॉस विथ स्मॉल टी, आणि ह्या दोन्हींचं क्रॉसिंग केल्यानंतर एफ वन जनरेशनमध्ये आपल्याला जो रिझल्ट भेटत होता तो काय होता, तर कॅपिटल टी स्मॉल टी, इट इज अ हायब्रिड टॉल। ओके, आपल्याला या ठिकाणी काय सापडलेलं आहे रिझल्टमध्ये, आपल्याला टॉल हा आपल्या कॅरेक्टरच्या ठिकाणी एक्सप्रेस झालेला आहे। मीन्स हा लॉ काय सांगतोय, तर एफ वन जनरेशनमध्ये जो आपले कॅरेक्टर्स एक्सप्रेस करणारे, जो आपले कॅरेक्टर्स दाखवणारे त्याला डॉमिनंट म्हणतात, दॅट इज या ठिकाणी काय आहे कॅपिटल टी आपली कॅरेक्टर्स काय करतोय एक्सप्रेस करतोय, अँड स्मॉल टी, स्मॉल टी या ठिकाणी प्रेझेंट आहे की नाही, तर आहे, स्मॉल टी या ठिकाणी प्रेझेंट आहे, प्रेझेंट असूनही तो आपले कॅरेक्टर्स सप्रेस करतोय। ओके, तो आपले कॅरेक्टर्स या ठिकाणी दाखवत नाही आहे, त्यालाच म्हणतात रिसेसिव्ह। ओके, तर अशा पद्धतीने आपण मेंडेलचा फर्स्ट लॉ या ठिकाणी पाहिलेला आहे। तर आता आपण सेकंड लॉ या ठिकाणी चालू करतोय। तर मेंडेलचा जो फर्स्ट लॉ होता त्या फर्स्ट लॉ ऑफ डॉमिनन्स असं म्हणतात। ओके, जो फर्स्ट लॉ आहे तो लॉ ऑफ डॉमिनन्स। ओके, तर आता आपण पुढचा पॉईंट या ठिकाणी स्टार्ट करतो, दॅट इज सेकंड लॉ। सेकंड लॉ इट इज नोन ॲज लॉ ऑफ सेग्रिगेशन। ओके, सेग्रिगेशन, सेग्रिगेशन या शब्दाचा मिनिंग सेपरेशन, किंवा मराठी त्याला आपण एकमेकांपासून वेगळी होणे असं म्हणतो। ओके, तर फर्स्ट ऑफ ऑल आपण ह्या सेकंड लॉचं स्टेटमेंट या ठिकाणी पाहणार आहे। पहा, वेन हायब्रिड दॅट इज एफ वन जनरेशन फॉर्म्स अ गॅमेट्स, ज्यावेळेस एफ वन जनरेशन काय करणार आहे गॅमेट्स फॉर्म करणार आहे, त्यावेळेस काय होतं आहे, द अलिल्स सेग्रिगेट फ्रॉम इच अदर अँड एंटर्स इन द डिफरंट गॅमेट्स। एफ वन फॉर्म झाल्यानंतर ज्यावेळेस गॅमेट फॉर्मेशनची प्रोसेस असणार आहे त्यावेळेस त्या ठिकाणी जे अलील्स प्रेझेंट असतात ते काय होतात, एकमेकांपासून सेपरेट होणार आहेत, ते सेग्रिगेट होणार आहेत आणि नंतर ते सेपरेटली पुढे मूव होणार आहेत, एंटर्स इन डिफरंट गॅमेट्स, नंतर ते काय होतात, डिफरंट गॅमेट्समध्ये एंटर होतात। ते कशा पद्धतीने या ठिकाणी आपण पाहू, तर पहा आपल्याला माहिती एफ वन कंडिशन कोणती आहे, तर कॅपिटल टी स्मॉल टी, ही कंडिशन एफ वन जनरेशनची असते, पण आता ज्यावेळेस त्याच्यापासून गॅमेट्स फॉर्म होणार आहेत तर काय होतं, हा कॅपिटल टी हा सेपरेटली या ठिकाणी वर्क होणार आहे आणि हा स्मॉल टी, हे दोन्ही पण गॅमेट्स काय होणार आहेत, एकमेकांपासून सेपरेट होणार आहेत, ते या ठिकाणी जरी आपल्याला एकत्र दिसत असले तरी ते काय करतात, एकमेकांपासून कोणत्याही प्रकारे मिक्सिंग दाखवत नाही, ते दोघेही एकमेकांपासून सेपरेट होतात आणि नंतर इंडिव्हिज्युअली फॉर्म होणार आहेत। ओके, इट इज अ लॉ ऑफ सेग्रिगेशन, इट्स एक स्टेटमेंट या ठिकाणी दिलेलं आहे। द गॅमेट्स फॉर्म आर प्युअर इन दॅट दे कॅरी ओनली वन अलील्स इच। आता या ठिकाणी जे गॅमेट्स फॉर्म होणार आहेत या फोन जनरेशनमध्ये, ते गॅमेट्स कसे असतात, प्युअर असतात।
ओके, प्युअर मीन्स कसे, दे आयदर डॉमिनंट ऑर रेसेसिव, एकतर ते डॉमिनंट असतील किंवा रेसेसिव असतील, अशा पद्धतीने हायब्रिड टॉल ते नसणार आहेत. दस दीज लॉ इज ऑल्सो डिस्क्राइब्ड ॲज लॉ ऑफ प्युरिटी ऑफ गॅमेट्स. आणि ह्याच लॉला किंवा हे जो सेकंड लॉ आहे सेग्रिगेशनचा, यालाच लॉ ऑफ प्युरिटी ऑफ गॅमेट्स असं सुद्धा म्हणतात. ओके, तर आता यानंतर आपण थर्ड पॉईंट या ठिकाणी, मीन्स मेंडेलचा थर्ड लॉ या ठिकाणी पाहणार आहे. नेक्स्ट पॉईंट दॅट इज मेंडेल्स थर्ड लॉ ऑफ इनहेरिटन्स, लॉचं नेम लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट. ओके, लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट, इंडिपेंडंट स्वतंत्र, एकमेकांपासून वेगळे, सेम तीच प्रोसेस असणार आहे. अँड असॉर्टमेंट मीन्स अरेंजमेंट. पहा या ठिकाणी काय होतं आहे, स्टेटमेंट फर्स्ट ऑफ ऑल आपण पाहू. द लॉज स्टेट दॅट, काय सांगतोय आपल्याला लॉ, व्हेन हायब्रिड पजेसिंग टू ऑर मोर पेयर्स, आता ज्यावेळेस हायब्रिडमध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्तही डिफरंट पेयर्स असतील त्यावेळेस काय होणार आहे, तर कॉन्ट्रास्टिंग फॅक्टर्स दॅट इज अलील्स फॉर्म्स गॅमेट्स. आता या ठिकाणी जे कॅरेक्टर्स किंवा जे कॉन्ट्रास्टिंग फॅक्टर्स या ठिकाणी आहेत अलील्समध्ये, ते काय करतायत, डिफरंट गॅमेट्सचं फॉर्मेशन करणार आहे. द फॅक्टर्स इन ईच पेअर, त्या फॅक्टरमध्ये जेवढे पेअरिंग सापडणार आहेत आपल्या गॅमेटच्या, त्या काय होत आहेत, सेपरेट दॅट इज सेग्रिगेट इंडिपेंडंटली ऑफ द अदर पेयर्स. या ठिकाणी इंडिपेंडंटली काय करणार आहेत, त्या अदर पेयर्स या ठिकाणी तयार करतायत. ओके, काय होतं आहे, F1 जनरेशनमध्ये जे दोनपेक्षा जास्त कॅरेक्टर्स किंवा अलील्स असलेले जे फॅक्टर्स या ठिकाणी असणार आहेत, ते काय होत आहेत, F2 जनरेशनमध्ये एकमेकांपासून टोटली सेपरेट होत आहेत, आणि टोटली सेपरेट होऊन सेग्रिगेट होऊन ते इंडिपेंडंटली असॉर्ट होणार आहेत. ओके, इट इज अ लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट. इज अ एक्झाम्पल आपण मी शॉर्टमध्ये सांगतो आहे, तुम्हाला जर आठवत असेल तर लास्ट सेशनमध्ये आपण डायहायब्रिड क्रॉस रेशो पाहिला. ओके, तर डायहायब्रिड क्रॉस रेशोमध्ये आपण पॅरेंट्स म्हणून किंवा फिनोटाईप्स म्हणून काय काय घेतलं होतं, तर जो फिनोटाईप होता तो काय होता, तर राऊंड येलो क्रॉस विथ रिंकल्ड ग्रीन, मीन्स काय होतं, राऊंड शेपची सीड, तिचा कलर येलो असणार आहे, देन रिंकल शेपची सीड होती, तिचा ग्रीन कलर होता. अशा पद्धतीने हे दोन डिफरंट कॅरेक्टर्स असलेले गॅमेट्स त्या ठिकाणी यूज केलेले होते. ओके, ज्यावेळेस त्यांचं F1 जनरेशन झालं, F1 सेल्फिंग झालं, आणि नंतर F2 सेल्फिंगसाठी ह्या दोन्हींमध्ये ज्यावेळेस परत क्रॉस केला गेला, आपल्याला माहिती आहे आपल्याला रिझल्ट काय काय भेटले होते, तर राऊंड येलो रिंकल्ड ग्रीन हे कलर आपल्याला भेटलेच भेटले, पण त्यासोबत काय भेटले, तर राऊंड रिंकल्ड अँड रिंकल्ड ग्रीन असे सुद्धा पद्धतीने आपल्याला दोन नवीन गॅमेट्स त्या ठिकाणी सापडले होते. मीन्स याच्यातून आपल्याला काय कंक्लुजन भेटत होतं, तर हे जे डिफरंट गॅमेट्स होते, हे जे दोन डिफरंट गॅमेट्स होते, हे दोन डिफरंट गॅमेट्स काय करतात, इंडिपेंडंटली एकमेकांना एक्सप्रेस करतात. ओके, सो इट इज अ लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट. ओके, ठीक आहे.